हेलो स्टूडेंट्स, सो लेट अस डिस्कस वन मोर एप्लीकेशन ऑफ सर्कुलर मोशन. व्हीकल मूविंग ऑन अ कर्व्ड रोड. सपोज एखादी कर्व रोड आहे आणि त्या कर्व्ड रोडवरती व्हीकल टर्न घेत आहे. आता टर्न घेत असताना व्हीकल सर्क्युलर मोशन परफॉर्म करतं. सपोज ही कार आहे, ही व्ही वेलॉसिटीने टर्न घेते आहे. What is the velocity? V is the velocity at which car is taking turn. आता turn घेत असताना car circular motion perform करते, म्हणजे there has to be a force along the radius towards the center of circle. What is this force? This force is called as centripetal force. Circular motion करायचे तर मग त्या कारवरती काय ऍक्ट व्हायला पाहिजे? Centripetal force. कारचं जे इंजिन आहे, ओके, त्याची ability काय? टू एक्झर्ट फोर्स इन फॉरवर्ड डायरेक्शन और बॅकवर्ड डायरेक्शन. या डायरेक्शनमध्ये सेंट्रीपिटल फोर्स जो लागतो या सर्क्युलर मोशनला, तो कोण प्रोव्हाइड करतं? नॅचरल टेंडन्सी ऑफ कार वाईल टेकिंग अ टर्न इज गेटिंग थ्रोन अवे. ओके, रेडियल डायरेक्शनमध्ये आउटवर्ड मूव्ह करणे ही कारची नॅचरल टेंडन्सी आहे. पण या टेंडन्सीला अपोज करतं तो फोर्स ऑफ फ्रिक्शन. ओके, कार बाहेर फेकली जाऊ नये, बरोबर आहे? नेसेसरी सेंट्रीपिटल फोर्स जो लागतोय तो प्रोव्हाइड करण्याचं काम कोण करतं? इथे फोर्स ऑफ फ्रिक्शन. सो जेव्हा कार एखाद्या कर्व रोडवरती टर्न करत असते, द रिक्वायर्ड सेंट्रीपिटल फोर्स इज प्रोव्हाइडेड बाय फोर्स ऑफ फ्रिक्शन. कोण प्रोव्हाइड करता सेंट्रीपिटल फोर्स? फोर्स ऑफ फ्रिक्शन प्रोव्हाइड्स नेसेसरी सेंट्रीपिटल फोर्स. एम मास असणारी कार व्ही वेलॉसिटीनं आर रेडियसच्या, हा जो सर्क्युलर ट्रॅक आहे कारचा, त्याची सपोज रेडियस आर आहे, इथे कुठेतरी सेंटर आहे आणि ही रेडियस किती आहे? आर. तर किती सेंट्रीपिटल फोर्स लागेल? एम व्ही स्क्वेअर बाय आर. इट इज प्रोव्हाइडेड बाय फोर्स ऑफ फ्रिक्शन. परंतु आपल्याला माहिती आहे हा जो फोर्स ऑफ फ्रिक्शन आहे, ओके, विच इज acting along the radius towards the center of circle and providing necessary centripetal force, there is a maximum limit. बरोबर आहे? हा फोर्स ऑफ फ्रिक्शन जास्तीत जास्त किती असू शकतो? What is the maximum limit of this force of friction? आठवतंय तुम्हाला, द फोर्स ड्यू टू स्टॅटिक फ्रिक्शन, लिमिटिंग फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन, काय फॉर्म्युला होता रे? म्यू एस इंटू एन. बरोबर? हॉरिझॉन्टल रोड जर असेल, ओके, इथून मागून बघतोय मी कारला, करेक्ट, बरोबर आहे? सो हॉरिझॉन्टल रोड जर असेल तर सेल्फ वेट कारचं एम जी आणि नॉर्मल रिॲक्शन एन. ओके, सो ऑब्विसली कार रस्त्याला सोडून वरती उडत नाही, याचा अर्थ काय? नॉर्मल रिॲक्शन शुड बी इक्वल टू एम जी. लिमिटिंग फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन विल बी म्यू एस इंटू एम जी. किती असेल लिमिटिंग फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन? म्यू एस इंटू एम जी. सो बेटा, हा जो सेंट्रीपिटल फोर्स आहे, हा या मॅक्सिमम फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शनपेक्षा काय असला पाहिजे? कमी असला पाहिजे. डू यू ॲग्री? सेंट्रीपिटल फोर्स इज प्रोव्हाइडेड बाय फोर्स ऑफ फ्रिक्शन, पण फोर्स ऑफ फ्रिक्शन जास्तीत जास्त किती आहे? म्यू इंटू एन. एन म्हणजेच एम जी या केसमध्ये. सो दिस इज मॅक्सिमम अवेलेबल फोर्स ऑफ फ्रिक्शन. रिक्वायर्ड सेंट्रीपिटल फोर्स शुड बी लेस दॅन दिस. सो इफ आय कॅन्सल एम एम, आय विल गेट व्ही स्क्वेअर इज लेस दॅन ऑर इक्वल टू म्यू एस आर जी. सो व्ही शुड बी लेस दॅन ऑर इक्वल टू अंडर रूट म्यू एस आर जी. The maximum velocity with which vehicle can take a turn on curved road will be under root mu rg. जास्तीत जास्त किती वेलॉसिटीनं व्हीकल टर्न करू शकते? अंडर रूट म्यू आर जी. जर हा स्पीड अंडर रूट म्यू आर जी पेक्षा जास्त झाला, रिक्वायर्ड सेंट्रीपिटल फोर्स मॅक्सिमम फोर्स ऑफ फ्रिक्शन पेक्षा कमी असेल, बरोबर आहे? सॉरी, जास्त असेल. रिक्वायर्ड सेंट्रीपिटल फोर्स विल बी मोर दॅन मॅक्सिमम अवेलेबल फोर्स ऑफ फ्रिक्शन. आणि मग नेसेसरी सेंट्रीपिटल फोर्स न मिळाल्यामुळे कार प्रॉपरली सर्क्युलर मोशन परफॉर्म करू शकणार नाही. इट विल बी
थ्रोन आउट ऑफ द रोड, ओके स्किड होईल, तुमचा एक्सपिरियन्स आहे. इवन सायकलसुद्धा तुम्ही खूप जोरात टर्न करायला गेलात तर सायकल स्किड होते. का स्किड होते? कारण टर्न करत असताना रिक्वायर्ड सेंट्रिपिटल फोर्स, फ्रिक्शनल फोर्स प्रोव्हाइड करत असतो. किती सेंट्रिपिटल फोर्स लागेल हे व्हीवर अवलंबून असतं. तुम्ही व्ही डबल केला, व्ही स्क्वेअर विल बी फोर टाइम्स, सो रिक्वायर्ड सेंट्रिपिटल फोर्स विल बिकम फोर टाइम्स. पण तेवढा जर फोर्स ऑफ फ्रिक्शन अवेलेबल नसेल तर ऑब्विसली ती जी व्हेकल आहे ती काय करणार? स्किड करणार. इट विल बी थ्रोन आउट ऑफ द रोड. सो हु इज सेव्हिंग अस? फोर्स ऑफ फ्रिक्शन इज सेव्हिंग अस वेन वी आर टेकिंग अ टर्न ऑन अ कर्व रोड. परंतु हे करत असताना आपली मॅक्सिमम सेफ स्पीड किती आहे? अंडर रूट म्यू आर ची. बेटा हा मॅक्सिमम सेफ स्पीड व्हेकलनुसार बदलतो का? तो व्हेकलच्या मासवरती डिपेंड आहे का? नाही. तो कशावरती डिपेंड आहे? आर. जितकी रेडियस जास्त, ओके जितका शार्प टर्न असेल म्हणजे रेडियस कमी, ओके रेडियस जास्त म्हणजे काय? स्लो टर्न. जितका शार्प टर्न असेल तितकी ही व्हेलॉसिटी कमी येणार. रेडियस कमी असेल तरी व्हेलॉसिटी पण कमी येणार. रेडियस जास्त असेल तर जास्त स्पीडमध्ये तुम्ही टर्न घेऊ शकता. शार्प टर्न असेल तर स्पीड खूप कमी पाहिजे. दुसरी गोष्ट, हे अवलंबून आहे म्यूवरती. म्यू काय आहे? कोइफिशंट ऑफ फ्रिक्शन बिटवीन टायर अँड रोड सर्फेस. व्हॉट इज म्यू? कोइफिशंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन बिटवीन टायर अँड रोड सर्फेस. बेटा हा म्यू डिपेंड असतो तुमचे टायर किती नवीन आहेत यावरती. नवीन टायर असतील ओके तर ते रफ असतात एकदम आणि त्यांचा म्यू हाय असतो. सो मॅक्सिमम सेफ व्हेलॉसिटी जास्त असते. टायर घासून गुळगुळीत झालेले असतील, जुने टायर असतील तर हा म्यू खूप कमी असेल. बरोबर आहे? आणि मग मॅक्सिमम सेफ व्हेलॉसिटी पण कमी होईल. झेपते? बेटा फोर्स ऑफ फ्रिक्शनवरती डिपेंड राहणं व्हेकलच्या सेफ्टीसाठी कर्व टर्न घेताना हे रिस्की काम आहे दोन कारणांसाठी. हा जो फोर्स ऑफ फ्रिक्शन आहे हा अनरिलायबल फोर्स आहे. का बरं अनरिलायबल आहे? कारण तो म्यूवर डिपेंड आहे. टायरची कंडिशन चांगली आहे वाईट आहे किंवा रोडवरती पाणी सांडलं ऑइल सांडलं ओके तर हा म्यू बदलणार आहे. म्हणजे ज्या रोडवरनं सकाळी तुम्ही 20 किलोमीटर पर आवरनी टर्न घेऊ शकले तिथेच संध्याकाळी पाऊस पडला म्यू कमी झाला तर कदाचित तो 20 किलोमीटर पर आवर हा सेफ स्पीड आता राहणार नाही. सो रोडची कंडिशन बदलली, तुमच्या गाडीच्या टायरची कंडिशन बदलली तर हा मॅक्सिमम सेफ स्पीड बदलू शकेल. थोडक्यात फ्रिक्शनल फोर्स इज अनरिलायबल. कसा आहे फ्रिक्शनल फोर्स? अनरिलायबल. दुसरी गोष्ट, फ्रिक्शनमुळे तुमच्या गाडीच्या टायरचं वियर अँड टियर होतं. टायर खराब होतात लवकर. ओके सो अशी काहीतरी मेथड शोधली पाहिजे की ज्यामध्ये आपण फ्रिक्शनवर डिपेंड नाही आहे व्हेकलच्या सेफ्टीसाठी. आणि बेटा अशी मेथड म्हणजे बँकिंग ऑफ रोड. ओके हे लिहिलं आहे तुम्ही. बँकिंग ऑफ रोडपर्यंत जाण्या अगोदर हा फॉर्म्युला लक्षात येईल. दिस इज इंडिपेंडंट ऑफ मास ऑफ व्हेकल हे लक्षात येईल. ग्रेट. स्वतः टू एन्श्युअर द सेफ्टी ऑफ व्हेकल काय मेथड वापरतो आपण? द मेथड वी यूज इज बँकिंग ऑफ रोड्स. ओके ओके स्टुडंट्स, सो हा बँकिंग ऑफ रोड्स काय कॉन्सेप्ट आहे डिटेलमध्ये बघूयात आपण. बँकिंग ऑफ रोड्स, सी ऑन द बोर्ड. बघा, अलॉंग द कर्व रोड सर्फेस इज नॉट केप्ट हॉरिझॉन्टल बट इट इज केप्ट इन्क्लाइन टू हॉरिझॉन्टल ॲट सर्टन अँगल. तुम्ही बघितलं असेल मोठ्या मोठ्या हायवेजला जिथे जिथे टर्न असतो तिथे तिथे रोड सर्फेस हॉरिझॉन्टल नसतो. ओके इट मेक्स सम अँगल विथ हॉरिझॉन्टल. सो सपोज अलॉंग द कर्व हा रोड सर्फेस असा हॉरिझॉन्टल नसतो. इट मेक्स सम अँगल विथ हॉरिझॉन्टल. असा रोड चालला आहे सपोज. सो रोड सर्फेस मेक्स सम अँगल विथ हॉरिझॉन्टल. करेक्ट. दिस अँगल इज कॉल्ड ॲज अँगल ऑफ बँकिंग. द आउटर सर्फेस ऑफ रोड इज रेज्ड अबोव इनर सर्फेस बाय हाईट एच. ओके क्रॉस सेक्शन दाखवला आहे मी बँक रोडचा. आणि सपोज आपली जी कार आहे ती अशी चालली, मागून बघतोय मी कारला. ठीक आहे. सो जे सर्कल चाकं आहेत त्याचे स्ट्रेट लाईन दिसत आहेत मागून बघतोय आपण, है ना. आणि ही व्हेकल टर्न घेते विथ व्हेलॉसिटी व्ही. करेक्ट. आता अशा बँक रोडचं फिजिक्स आपण डिटेलमध्ये डिस्कस करूयात. कुठले कुठले फोर्सेस ॲक्ट होतात या व्हेकलवरती?
बघा, आता मी सगळ्यात पहिल्यांदा सांगितलं तुम्हाला की फ्रिक्शन हा अनरिलायबल फोर्स आहे, आणि आयडियली आम्हाला फ्रिक्शन नको आहे, कारण फ्रिक्शनमुळे काय होतं, टायरचं वियर अँड टियर होतं, बरोबर आहे. सो मला फ्रिक्शनवरती डिपेंड नाही राहायचं आहे टर्न घेताना. सो फ्रिक्शनल फोर्स नाही आहे आणि मला टर्न घ्यायचं आहे, अशा वेळेस व्हॉट शुड बी द आयडियल वेलॉसिटी ऑफ दिस व्हेइकल. ओके, मी आयडियल वेलॉसिटीबद्दल बोलतो आहे, मी मॅक्सिमम किंवा मिनिमम वेलॉसिटीबद्दल बोलत नाही आहे. मी कशाबद्दल बोलतो आहे? आयडियल स्पीड. बघा, व्हॉट इज आयडियल स्पीड? कुठले कुठले फोर्सेस ॲक्ट होतील या व्हेइकलवरती? पहिला फोर्स आहे सेल्फ वेट, आणि दुसरा फोर्स आहे नॉर्मल रिॲक्शन. डू यू ॲग्री? नॉर्मल रिॲक्शन कसा दाखवला? रोड सर्फेसला परपँडिक्युलर. आणि सेल्फ वेट कायमच कसा दाखवतो? व्हर्टिकली डाऊनवर्ड. फ्रिक्शनल फोर्स मी इथे दाखवणार नाही, कारण मला नको आहे. मी असा स्पीड चूज करणार की जेणेकरून फ्रिक्शन शुड बी झिरो. फ्रिक्शन हा सेल्फ ॲडजस्टिंग फोर्स आहे, बरोबर आहे. त्याची गरज असेल तरच तो येतो. या व्हेकलची या डायरेक्शनमध्ये मोशन होण्याची टेंडन्सीच नसेल तर फ्रिक्शन फोर्स अस्तित्वातच असणार नाही. मी असा स्पीड शोधतो आहे की जेव्हा फ्रिक्शनची मला गरज नाही. सो या एनचे मी दोन कंपोनंट करतो. ओके, जॉमेट्रीवरनं तुम्हाला समजेल. व्हर्टिकल कंपोनंट हा अँगल थीटा आहे, याला हा परपँडिक्युलर आहे, याला हा परपँडिक्युलर आहे. सो हा अँगल थीटा, परपँडिक्युलरमधला सुद्धा अँगल थीटा, आणि मग हा व्हर्टिकल कंपोनंट येईल एन कॉस थीटा, आणि हा हॉरिझॉन्टल कंपोनंट येईल एन साईन थीटा. डू यू ॲग्री? पटतं आहे तुम्हाला हे नक्की? बरं. सो फॉर व्हर्टिकल इक्विलिब्रियम ऑफ अ व्हेइकल, दिस एन कॉस थीटा शुड बी इक्वल टू एम जी. आणि हा जो फोर्स आहे एन साईन थीटा अलॉंग द रेडियस टुवर्ड दी सेंटर ऑफ सर्कल, हा जो सर्क्युलर रोड असणार आहे, ओके, अलॉंग द रेडियस टुवर्ड द सेंटर ऑफ दॅट रोल, हा कंपोनंट म्हणजे एन साईन थीटा, दिस विल प्रोव्हाइड नेसेसरी सेंट्रिपिटल फोर्स. दिस विल प्रोव्हाइड नेसेसरी सेंट्रिपिटल फोर्स, बरोबर आहे. याला मी म्हणूयात इक्वेशन वन, याला म्हणूयात इक्वेशन टू. टू डिवायडेड बाय वन केलं तर काय होईल? एन एन कॅन्सल, साईन थीटा बाय कॉस थीटा इज टॅन थीटा, एम एम कॅन्सल होईल, इट विल बी व्ही स्क्वेअर बाय आर जी, करेक्ट. सो व्ही स्क्वेअर विल बी इक्वल टू आर जी टॅन थीटा, व्ही इज इक्वल टू अंडर रूट आर जी टॅन थीटा. दिस इज द मोस्ट सेफ स्पीड, मोस्ट आयडियल स्पीड, जिथे कारचं, कारच्या टायरचं कुठलंही वियर अँड टियर होणार नाही, बरोबर आहे. या स्पीडला म्हणतात आयडियल स्पीड फॉर अ व्हेइकल मूव्हिंग ऑर व्हेइकल टेकिंग टर्न ऑन बँक रोड, बरोबर आहे. एक्झॅक्ट हा स्पीड असेल तर इथे फ्रिक्शनची गरजच राहणार नाही. दिलेल्या रोडसाठी थीटा फिक्स आहे, आर फिक्स आहे, आणि हा स्पीडसुद्धा फिक्स आहे. आयडियल स्पीड, ऑप्टिमम स्पीड, हा स्पीड कसा आहे? फिक्स आहे. दिलेल्या आयडियल स्पीडसाठी जर मला किती अँगलला रोड बँक करायचा हे ठरवायचं असेल, थीटा काढायचं असेल, तर हा फॉर्म्युला वापरता येईल. टॅन थीटा इक्वल टू व्ही स्क्वेअर बाय आर जी, किंवा थीटा इक्वल टू टॅन इनवर्स व्ही स्क्वेअर बाय आर जी. मला रोडचा रेडियस माहिती आहे, मला स्पीड माहिती आहे की किती स्पीडनी मला तिथे व्हेकल ड्राईव्ह करायची आयडियल स्पीडनं, तर मला काय काढता येतो? अँगल ऑफ बँकिंग ठरवता येतो. हा मॅक्सिमम किंवा मिनिमम स्पीड नाही आहे, हा आयडियल स्पीड आहे बेटा. काय हा? आयडियल स्पीड. बरं, आता दोन इंटरेस्टिंग गोष्टींवरती बोलूयात आपण. ओके, हे फॉर्म्युले लक्षात ठेवायचे ना सगळे. बरं, आता आपण दोन इंटरेस्टिंग गोष्टींवरती बोलणार आहोत. पहिली इंटरेस्टिंग गोष्ट आहे, what happens if my speed of vehicle is less than this ideal speed, okay, optimum kiwa ideal kai tari manuya tela apan, theek hai. jar majha gaadi cha speed ha root rg tan theta peksha kami zala tar kay hota, tar kay hota? jar majha gaadi cha speed ha under root rg tan theta peksha vegla asel. ओके, बघा, त्या बँक रोडवरनं गाडी चालवताना असं शक्य नाही की एक्झॅक्ट या स्पीडनं गाडी चालेल.
मे बी हा स्पीड याच्यापेक्षा थोडा जास्त असू शकेल, थोडा कमी असू शकेल, बरोबर आहे. ह्या दोन केसेस आपल्याला बघायच्या आहेत. जर स्पीड अंडररूट आर जी टॅन थीटापेक्षा वेगळा असेल तर काय होतं, जर स्पीड अंडररूट आर जी टॅन थीटापेक्षा वेगळा असेल तर तिथे फ्रिक्शन फोर्स येतो. कुठला फोर्स येतो बेटा? फ्रिक्शन. नाव द फ्रिक्शन हॅज रोल. पहिली केस बघूयात त्यामध्ये, जर वेलॉसिटी अंडररूट आर जी टॅन थीटापेक्षा कमी असेल तर काय होतं. इफ अ वेलॉसिटी ऑफ अ व्हेइकल इज लेस दॅन अंडररूट आर जी टॅन थीटा तर काय होतं. हा जो एम व्ही स्क्वेअर बाय आर आहे, रिक्वायर्ड सेंट्रिपिटल फोर्स, हा एन साईन थीटापेक्षा कमी असतो. ओके, काय होतं या केसमध्ये, हा एन साईन थीटाला काम करायचं आहे ना, रिक्वायर्ड सेंट्रिपिटल फोर्सचं. पण हा एन साईन थीटा काय होतो, इट बिकम्स लेस दॅन, सॉरी, इट बिकम्स मोर दॅन एम व्ही स्क्वेअर बाय आर. रिक्वायर्ड सेंट्रिपिटल फोर्स इज लेस दॅन एन साईन थीटा. मग अशा वेळेस फ्रिक्शन काय रोल करतं? फ्रिक्शन ॲक्ट्स लाईक दिस. ओके, म्हणजे आता काय व्हायचं झालंय बघा, की अशा बँक रोडवरती व्हेकल इकडे घरंगळणार आहे, सरकणार आहे. तुम्ही म्हणाल व्हेकल इकडे का सरकेल, कारण एन साईन थीटा फोर्स रिक्वायर्ड सेंट्रिपिटल फोर्सपेक्षा जास्त आहे. ओके, सो व्हेकल बाहेर नाही फेकली जाणार आता, तर ही व्हेकल इकडे पडेल. ओके, सो हा फ्रिक्शन काय करतो, फ्रिक्शन कायम सेल्फ ॲडजस्टिंग फोर्स आहे, त्याला रिलेटिव्ह मोशन अवॉइड करायचे असते. व्हेकल अशी खाली सरकते ना, मग तो फ्रिक्शनल फोर्स असा वरती ॲक्ट होतो. झेपलंय काय, दिस इज फोर्स ऑफ फ्रिक्शन. बरं, आता या फोर्स ऑफ फ्रिक्शनचे मी दोन कंपोनंट करतो, नीट बघा. व्हॉट आर द टू कंपोनंट्स ऑफ फोर्स ऑफ फ्रिक्शन? एक कंपोनंट आहे करणार मी हॉरिझॉन्टल कंपोनंट, आणि एक कंपोनंट आहे करणार मी वर्टिकल कंपोनंट, बरोबर आहे. हा अँगल थीटा आहे, म्हणजे हा पण अँगल किती आहे, थीटा. अरे झेपतंय ना, हा थीटा असेल तर हा पण थीटा. सो हा हॉरिझॉन्टल कंपोनंट काय येईल, फोर्स ऑफ फ्रिक्शनचा एफ कॉस थीटा. आणि हा व्हर्टिकल कंपोनंट काय येईल, फोर्स ऑफ फ्रिक्शनचा एफ साईन थीटा. अरे चालेल का, एग्री, हॉरिझॉन्टल इज एफ कॉस थीटा, व्हर्टिकल इज एफ साईन थीटा. बरं, मग स्टोरी कशी बनेल आता? ओके, हे लिहून झालं आहे ना तुमचं आधीचं सगळं. कुठली केस बघतोय आपण? ओके, आयडियल स्पीडपेक्षा कमी स्पीड, केस वन. इफ व्हेकल हॅज अ स्पीड लेस दॅन अंडर रूट आर जी टॅन थीटा. करेक्ट, बरोबर बोलतोय, लेस दॅन आर जी टॅन थीटा. सो फ्रिक्शन असा आहे एफ कॉस थीटा. बरं, बघा इथे काय होईल, व्हॉट इज व्हर्टिकल फोर्स, एन कॉस थीटा प्लस एफ साईन थीटा. एन कॉस थीटा प्लस एफ साईन थीटा, बरोबर आहे, इज इक्वल टू सेल्फ वेट एम जी. दिस इज इक्वल टू सेल्फ वेट एम जी. एफ काय आहे, माझा फ्रिक्शन आहे. व्हॉट इज एफ? एफ इज फ्रिक्शन. डू यू एग्री? बर, सिमिलरली व्हॉट इज फोर्स अलॉन्ग द रेडियस टुवर्ड्स द सेंटर ऑफ सर्कल? एन साईन थीटा मायनस एफ कॉस थीटा. अरे हो की नाही, दिस इज प्रोव्हाइडिंग नेसेसरी सेंट्रिपिटल फोर्स. दिस इज प्रोव्हाइडिंग नेसेसरी सेंट्रिपिटल फोर्स, एन साईन थीटा मायनस एफ कॉस थीटा, रिझल्टंट फोर्स अलॉन्ग द रेडियस टुवर्ड्स द सेंटर ऑफ सर्कल. झेपते. बर, काय करणार रे मी इथे, नीट प्रॉपर डायग्रॅम जोडा. काय येणार हा रेशो आता, टू डिवायडेड बाय वन, एम एम कॅन्सल होणार आहे. सो हे लक्षात राहील आता आपल्या पाठ झालं आहे, व्ही स्क्वेअर बाय आर जी इज इक्वल टू, इकडे काय होईल, एन साईन थीटा मायनस एफ कॉस थीटा. एन साईन थीटा मायनस एफ कॉस थीटा डिवायडेड बाय एन कॉस थीटा प्लस एफ साईन थीटा. चालेल. बर, मग आता साधी गोष्ट आहे की जर याच्यावरनं व्ही काढला मी, व्ही स्क्वेअर इज इक्वल टू आर जी, एन साईन थीटा मायनस एफ कॉस थीटा,
एन कॉस थीटा प्लस एफ साइन थीटा, बरोबर आहे? बघा व्ही कमी कमी झाला किंवा दुसऱ्या भाषेत एफ कॉस थीटा ही टर्म वाढत गेली, एफ वाढत गेला, फोर्स ऑफ फ्रिक्शन वाढत गेला. ओके, सो हा न्यूमेरेटर कमी कमी होत जाईल, थोडक्यात व्ही सुद्धा कमी कमी होत जाईल. व्हॉट इज द मॅक्सिमम व्हॅल्यू ऑफ दिस? या एफची मॅक्सिमम व्हॅल्यू काय असते रे फोर्स ऑफ फ्रिक्शनची? हा मॅक्सिमम होईल, बरोबर आहे, हे सबट्रॅक्ट करायचं आहे. सो हा मॅक्सिमम होईल, न्यूमेरेटर मिनिमम होईल, व्ही पण मिनिमम होईल. सो व्ही विल बी मिनिमम इफ एफ इज मॅक्सिमम. व्हॉट इज मॅक्सिमम व्हॅल्यू ऑफ एफ? फोर्स ऑफ फ्रिक्शन, फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन, म्यू एस इंटू एन. ही व्हॅल्यू टाकली तर काय होणार आहे? व्ही स्क्वेअर इज इक्वल टू आर जी एन साईन थीटा मायनस म्यू एस इंटू एन कॉस थीटा अपॉन एन कॉस थीटा प्लस म्यू एस इंटू एन साईन थीटा. डू यू एग्री? एन एन सगळीकडनं कॅन्सल करणार आहे मी कॉमन घेऊन, बरोबर आहे? आणि थ्रूआउट मी इथे साईन थीटानं जर डिवाईड केलं तर व्ही स्क्वेअर काय येईल? आर जी इन ब्रॅकेट वन मायनस कॉस थीटानं डिवाईड करतो. ओके, म्हणजे हा साईन थीटा बाय कॉस थीटा काय येईल? टॅन थीटा मायनस म्यू एस अपॉन हा कॉस थीटा मायनस कॉस थीटा इज वन प्लस म्यू एस टॅन थीटा. बेटा दिस गिव्ज मिनिमम स्पीड. ही काय देते मला? मिनिमम, कमीत कमी स्पीड. दिस गिव्ज मी मिनिमम स्पीड. किती येतो हा मिनिमम स्पीड? रूट घेतले दोन्ही साईडचे, हा व्ही स्क्वेअर आहे, सो व्ही किती येणार? अंडर रूट आर जी इन ब्रॅकेट टॅन थीटा मायनस म्यू एस अपॉन वन प्लस म्यू एस टॅन थीटा. दिस इज द मिनिमम स्पीड. काय प्रकारे हा? दिस इज द मिनिमम स्पीड विथ विच व्हेकल कॅन बी ड्रिवन. याच्यापेक्षा कमी स्पीड झाला तर काय होणार आहे? जर स्पीड याच्यापेक्षा कमी झाला तर व्हेकल बाहेर नाही फेकली जाणार, परंतु या कर रोडमुळे चालताना ती इकडे सरकेल. आर यू गेटिंग दिस? इट विल बी कमिंग टुवर्ड्स दिस साईड, करेक्ट? इनर साईडला ती खाली सरकेल अशी. आर यू गेटिंग माय पॉईंट? काय बोलतो आहे कळतं आहे? एखादं एक्झाम्पल द्यायचं झालं तर सपोज दिस इज अ रोड सर्फेस, करेक्ट? बरोबर आहे, हा रोड सर्फेस आहे असा, आणि एका ठराविक व्हॅल्यूपेक्षा कमी जर तो स्पीड असेल, करेक्ट, तो व्हेकल विल स्लाइड लाईक दिस, करेक्ट? ही अशी चाललेली व्हेकल आहे. ओके, एका ठराविक स्पीडच्या कमी स्पीड असेल तर व्हेकल विल स्लाइड लाईक दिस. सो दिस इज द मिनिमम रिक्वायर्ड व्हेलॉसिटी. कळते हैं? ओके, आणि नॉर्मली हा अँगल ऑफ बँकिंग थीटा खूप छोटा असतो. ओके, थीटा जर खूप छोटा असेल तर हा टॅन थीटा जी टर्म आहे इट इज गोइंग टू बी व्हेरी स्मॉल. सो जर ही टॅन थीटा टर्म म्यू एसपेक्षा कमी असेल, काय कंडिशन आहे? इफ टॅन थीटा इज लेस दॅन म्यू एस. ओके, टॅन थीटा छोटा आहे म्यू एसपेक्षा, म्हणजे ही टर्म निगेटिव्ह येणार. ओके, सो स्क्वेअर रूट ऑफ निगेटिव्ह काही अर्थ आहे का? टॅन थीटा एक्झॅक्ट म्यू एस इतका असेल तर ही टर्म काय येणार? झिरो. सो मिनिमम वेलॉसिटी काय येणार? झिरो. त्याच्या खाली जर असेल टॅन थीटा, म्हणजे म्यू एसपेक्षाही कमी असेल, तर ही मिनिमम वेलॉसिटी झिरोपेक्षाही ॲज इफ कमी आली. म्हणजे सांगायचा उद्देश असा की जर टॅन थीटा म्यू एस इतका किंवा म्यू एसपेक्षा कमी असेल, दिस मिनिमम सेफ स्पीड विल बी इक्वल टू झिरो. व्हॉट विल बी द मिनिमम स्पीड? मिनिमम सेफ स्पीड, ओके, विल बी इक्वल टू झिरो इफ टॅन थीटा इज लेस दॅन ऑर इक्वल टू म्यू एस. आर यू गेटिंग माय पॉईंट? सो खूप छोट्या अँगल ऑफ बँकिंगसाठी हा जो मिनिमम स्पीड आहे त्याला तसा काही अर्थ नाही आहे, कारण तो किती येतो? झिरो येतो. आय होप ऑल ऑफ यू अंडरस्टूड दिस. मात्र थोडेसे जास्त अँगल ऑफ बँकिंग असतील जिथे टॅन थीटा म्यू एसपेक्षा मोठा असेल, देर विल बी सम व्हॅल्यू ऑफ मिनिमम वेलॉसिटी ऑफ अ व्हेकल ऑन बँक रोड. ओके, ग्रेट. आता हे कळालं सगळ्यांना? ही काय सिच्युएशन बघत होतो रे आपण?
व्हीकलची वेलॉसिटी जर अंडर रूट आर जी टाइम थीटा जी आइडियल वेलॉसिटी आहे तिच्यापेक्षा कमी असेल तर काय? ओके कट करा. ओके स्टूडेंट, जर आता व्हीकलची वेलॉसिटी आइडियल वेलॉसिटीपेक्षा जास्त असेल, अंडर रूट आर जी टाइम थीटापेक्षा जास्त असेल, तर काय होतं त्याबद्दल बोलूयात आपण. सपोज दिस इज अ हॉरिझॉन्टल आणि हा बँक रोड आहे, करेक्ट. दिस इज अँगल ऑफ बँकिंग. ही व्हेकल दाखवतो मी परत एकदा, क्रॉस सेक्शन दाखवतो आहे. मागून आपण व्हेकलला बघतो आहोत. केस वी आर डिस्कसिंग ओवर हिअर इज वेलॉसिटी गिवन टू व्हेकल इज ग्रेटर दॅन द मॅक्सिमम सेफ वेलॉसिटी. सगळ्यात आयडियल वेलॉसिटी रूट आर जी टॅन थीटा, फ्रिक्शन अजिबात होणार नाही, त्याच्यापेक्षा जास्त वेलॉसिटी असेल तर काय होईल बघा. त्या केसमध्ये कारवर ॲक्ट होणारे फोर्सेस एम जी, नॉर्मल रिॲक्शन. काय काय कंपोनंट येतात रे? एन कॉस थीटा, ओके. व्हर्टिकल कंपोनंट इज व्हॉट? एन कॉस थीटा. हे मगाशी जे होते नॉर्मल रिॲक्शनचे तेच प्रकार आहे, वेगळं काही नाही आहे. आणि हॉरिझॉन्टल कंपोनंट एन साईन थीटा. ओके एन साईन थीटा, इज इट ओके? होतं काय, जर वेलॉसिटी अंडर रूट आर जी टॅन थीटापेक्षा मोठी असेल तर हा जो रिक्वायर्ड सेंट्रीपिटल फोर्स आहे हा एन साईन थीटापेक्षा जास्त असतो. व्हॉट हॅपन्स? द रिक्वायर्ड सेंट्रीपिटल फोर्स इज ग्रेटर दॅन एन साईन थीटा. म्हणजे एन साईन थीटा पुरेसा पडत नाही, इट कॅनॉट प्रोव्हाइड ऑल द रिक्वायर्ड सेंट्रीपिटल फोर्स. मग कोण मदतीला येणार? एकच सेल्फ ॲडजस्टिंग फोर्स आहे जो मदतीला येतो, बरोबर आहे. कुठला फोर्स मत आता काय होणार आहे? मग पुरेसा सेंट्रीपिटल फोर्स नाही मिळाला की कारची टेंडन्सी आहे टू गेट थ्रोन आउट ऑफ द रोड, बरोबर आहे. कोण मदतीला येणार आहे बेटा इथे? फ्रिक्शन. कोण मदतीला येतं? फ्रिक्शन. सो या केसमध्ये जी कमी पडणारी व्हॅल्यू आहे सेंट्रीपिटल फोर्सची ती भरून काढण्यासाठी फ्रिक्शन कामात येतं. आणि फ्रिक्शन कुठल्या डायरेक्शनमध्ये ॲक्ट करेल? मगाशी कुठे करत होतं? असं करत होतं, कारण कारची टेंडन्सी खाली येण्याची होती, आता बाहेर जाण्याची आहे म्हणून फ्रिक्शन असा ॲक्ट करतो. सरफेसला पॅरलल दाखवतोय मी कायम फोर्स ऑफ फ्रिक्शन. अरे हो की नाही? दिस इज फोर्स ऑफ फ्रिक्शन, करेक्ट. बघा आता याचे परत दोन कंपोनंट्स करा मग फोर्स ऑफ फ्रिक्शनचे. करता येतील का? हा अँगल थीटा आहे, बरोबर आहे. हा हॉरिझॉन्टल याला पॅरलल आणि हा या सरफेसला पॅरलल, म्हणजे हा पण अँगल हॉरिझॉन्टलमधला आणि याच्यामधला हा पण काय असेल? थीटा असेल. मी मुद्दाम फ्रिक्शनल फोर्स पण इथून दाखवू का? बरं जाऊ दे, टायरपासनं असतो, दाखवूया तिथनं आपण. ओके दिस इज फोर्स ऑफ फ्रिक्शन. सो इथे जर हॉरिझॉन्टल कंपोनंट दाखवला मी, करेक्ट, हा थीटा असेल तर हा पण अँगल किती आहे? थीटा. या दोघांमधला जो आहे तोच या दोघांमधला अँगल आहे, हॉरिझॉन्टल हॉरिझॉन्टल पॅरलल, हा सरफेसला पॅरलल. सो हा कंपोनंट किती असेल? एफ कॉस थीटा. आणि हा डाउनवर्ड कंपोनंट किती असेल? एफ साईन थीटा. एग्री? अरे हो की नाही? सो बेटा काय होईल आता इथं? व्हर्टिकल फोर्स अपवर्ड फोर्स एन कॉस थीटा, ओके, इज बॅलन्स्ड बाय एफ साईन थीटा प्लस एम जी, किंवा एन कॉस थीटा मायनस एफ साईन थीटा इज इक्वल टू एम जी. इक्वेशन वन. आणि आता हॉरिझॉन्टल डायरेक्शनमध्ये दोन फोर्स झाले, कुठले? एन साईन थीटा प्लस एफ कॉस थीटा. फ्रिक्शनचा कंपोनंटसुद्धा मदत करतो एन साईन थीटाला टू प्रोव्हाइड नेसेसरी सेंट्रीपिटल फोर्स. ओके जर व्ही जास्त असेल रूट आर जी टॅन थीटापेक्षा तर हा एन साईन थीटा पुरेसा पडत नाही आहे, मग मदतीला कोण येतं? फ्रिक्शनचा हा कंपोनंट. रेशो घेतला 2:1 तर काय होईल इथे बघा. मगाचप्रमाणे व्ही स्क्वेअर बाय आर जी इज इक्वल टू काय होणार आहे? एन साईन थीटा प्लस एफ कॉस थीटा अपॉन एन कॉस थीटा मायनस एफ साईन थीटा, ठीक आहे. आता व्ही स्क्वेअर इज इक्वल टू आर जी आणि ही ब्रॅकेट येईल
एन साइन थीटा प्लस एफ कॉस थीटा, एन कॉस थीटा माइनस एफ साइन थीटा। बर मग आता वी ची मैक्सिमम वैल्यू किती अलाउड है ते मला इथे काढायचे, कारण बघा जसा जसा एफ वाढत जाईल ओके तसा तसा वी वाढत जाईल, किंवा मला जर वेलॉसिटी वाढवायची असेल माझ्या कारची तर तशी तशी फोर्स ऑफ फ्रिक्शन सुद्धा काय होत जाईल माझा वाढत जाईल। डू यू एग्री? एज आय वॉन्ट टू इन्क्रीज द वेलॉसिटी ऑफ माय कार द फोर्स ऑफ फ्रिक्शन विल ऑल्सो गो ऑन इन्क्रीजिंग। सो फोर्स ऑफ फ्रिक्शनची मॅक्सिमम व्हॅल्यू काय आहे, जेव्हा हा एफ मॅक्सिमम असेल तेव्हा माझा व्ही पण मॅक्सिमम होईल। सो फॉर मॅक्सिमम व्ही व्हॉट शुड हॅपन, माय फोर्स ऑफ फ्रिक्शन शुड हॅव मॅक्सिमम व्हॅल्यू। काय असते रे मॅक्सिमम व्हॅल्यू फोर्स ऑफ फ्रिक्शनची? म्यू एस इंटू एन। काय असते? म्यू एस इंटू एन। अरे बरोबर की नाही? म्यू एस इंटू एन। इज इट ओके? कळतंय? मग काय करणार मी, एन एन कॉमन घेऊन एन साईन थिटाने डिवाइड करतो, एन तर कॉमन घेऊन कॅन्सलच होईल, साईन थिटाने थ्रू आउट डिवाइड केलं तर मॅक्सिमम वेलॉसिटीचा स्क्वेअर येईल अंडर रूट आर जी डिवायडेड बाय साईन थिटाने डिवाइड केलं तर काय होईल, दिस साईन थिटा इज साईन थिटा बाय कॉस थिटा, सॉरी कॉसनं डिवाइड करू, साईननी नको, साइन बाय कॉस का येईल टॅन थीटा प्लस म्यू एस अपॉन कॉसनं डिवाइड केलं तर काय येईल वन मायनस म्यू एस टॅन थीटा। ओके सो अंडर रूट, सॉरी हे रूटमध्ये नाही येणार, इथे जर मी अंडर रूट घेतलं दोन्ही साईडचं ओके हा व्ही मॅक्स केला स्क्वेअर रूट घेतलं तर हे सगळं स्क्वेअर रूटच्या आत जाईल। करेक्ट? दिस इज द मॅक्सिमम वेलॉसिटी विथ विच व्हेकल कॅन टेक अ टर्न। ओके ही जास्तीत जास्त वेलॉसिटी आहे, मग अशी आपण मिनिमम काढली, ही काय आहे जास्तीत जास्त वेलॉसिटी। बेटा सगळ्यात आयडियल वेलॉसिटी काय? रूट आर जी टॅन थीटा। त्याच्यापेक्षा जास्त किती असू शकते? अंडर रूट आर जी टॅन थीटा प्लस म्यू एस अपॉन वन मायनस म्यू एस टॅन थीटा। जर हा म्यू एस कॉट थीटा असेल, हा म्यूएस जर कॉट थीटा असेल, टॅन थीटा इंटू कॉट थीटा वन होईल, वन मायनस वन झिरो होईल, म्हणजे थोडक्यात ही मॅक्सिमम वेलॉसिटी इन्फिनिटी होईल। किती फास्ट गाडी चालवा, इफ म्यूएस इज कॉट थीटा किंवा ग्रेटर दॅन कॉट थीटा। आता आपल्याला हेही माहिती आहे की म्यूएस जास्तीत जास्त किती असू शकतो रे? वन असू शकतो। करेक्ट? आणि मग हा टॅन थीटा जर थीटा 45 जास्त असेल, टॅन 45 इज वन, सो ही पूर्ण टर्म वनपेक्षा जास्त होईल, हे निगेटिव्ह येईल। आता तुम्ही म्हणाल निगेटिव्हला काय अर्थ आहे, स्क्वेअर रूटमध्ये आहे। अर्थ असा होतो त्या केसचा की जर म्यू एस इक्वल टू कॉट थीटा ओके देन व्ही मॅक्स इज इक्वल टू इन्फिनिटी। ओके ही गोष्ट जर बघितली, म्यू एस जर कॉट थीटा किंवा कॉट थीटापेक्षा जास्त असेल तर हा किती होतो? इन्फिनिटी। ही एक गोष्ट आहे। आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर खूप हेविली बँक्ड असेल अँगल, इफ थीटा इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 45, टॅन थीटा इज ग्रेटर दॅन 1, देन दिस मॅक्सिमम वेलॉसिटी कम्स इक्वल टू इन्फिनिटी। तर मग ही मॅक्सिमम सेफ स्पीड, म्हणजे किती जोरात गाडी चालवली टर्न घेताना तरी ती कार खाली पडणार नाही। तुम्ही सायकल रेसिंगचे ट्रॅक बघितलेत का? ओके ऑलिम्पिक स्पोर्ट आहे सायकल रेसिंग, तो ज्यावेळेस शेवटचा तो ट्रॅक असतो सर्क्युलर ट्रॅक, तो असा हेविली बँक्ड असतो। सो किती जोरात त्याच्यावरनं ती व्हेकल चालवली तरी सुद्धा काय होणार नाही, इवन कार रेसिंगमध्ये सुद्धा करला बँकिंग केलेलं असतं, किती जोरात चालवली तरी ती काय होणार नाही, तिथे काही प्रॉब्लेम येणार नाही। इथे मिनिमम वेलॉसिटी मॅटर करेल, बरोबर आहे? अशा हेविली बँक्ड रोडसाठी कुठली वेलॉसिटी क्रिटिकल असेल, मग जास्त जोरात चालवल्याने काही नाही होणार, पण एका लिमिटपेक्षा कमी स्पीडनं चालवली तर गाडी अशी खाली येईल। कळतं आहे सगळ्यांना? ओके सो आता पटकन एनलिस्ट करूयात आपण काय काय शिकलो या बँकिंग ऑफ रोड्समध्ये। बघा पटकन,
जर मला आइडियल सेफ स्पीड पाहिजे असेल बैंक रोड वरती तर तो आइडियल सेफ स्पीड असतो अंडर रूट आर जी टैन थीटा। या स्पीडन गाड़ी चालवली तो फ्रिक्शन फोर्सला कामच उरत नहीं, फ्रिक्शन जीरो, कारचं वियर एंड टीयर होणार नहीं। इथे हाई फॉर्म्युला महत्त्वाचा आहे, टैन थीटा इज इक्वल टू वी स्क्वेर बाय आर जी। याच्या मदतीने आपण एंगल ऑफ बैंकिंग ठरवू शकतो फॉर गिवन ऑप्टिमम स्पीड। दुसरा फॉर्म्युला आहे वी मिनिमम। काय होता वी मिनिममचा फॉर्म्युला? अंडर रूट आर जी बरोबर आहे इन ब्रैकेट टैन थीटा माइनस म्यू एस अपॉन वन प्लस म्यू एस टैन थीटा। एग्री विथ दिस? हा फॉर्म्युला होता करेक्ट ओके। आणि हा जर टैन थीटा छोटा असेल म्यू एस पेक्षा ओके तर मग हा मिनिमम सेफ स्पीड किती येतो? झिरो ओके। सो सफिशियंटली रफ रोड असेल आणि अँगल ऑफ बँकिंग खूप कमी असेल टॅन थीटा इज व्हेरी स्मॉल ॲज कम्पेअर व्हेरी स्मॉल देन नॉर्मली काय होतं टॅन थीटा म्यू एस पेक्षा कमी येतो आणि ही जी वेलॉसिटी आहे आपली मिनिमम सेफ वेलॉसिटी ही किती येते? झिरो येते। म्हणजे थोडक्यात मिनिमम सेफ वेलॉसिटी या टर्मला काही अर्थ राहत नाही, कार उभी जरी असेल अशा रोडवरती तरी ती स्लाइड होणार नाही। आणि तिसरा आपण बघितला मॅक्सिमम सेफ वेलॉसिटी ओके ती किती येते? अंडर रूट आर जी इन ब्रॅकेट टॅन थीटा प्लस म्यू एस अपॉन वन मायनस म्यू एस टॅन थीटा। इथे सुद्धा जर म्यू एस कॉट थीटा असेल बरोबर आहे किंवा कॉट थीटापेक्षा मोठा असेल कॉट थीटा असेल बोलूयात आपण म्यू एस कॉट थीटा असेल तर काय होतं? मॅक्सिमम वेलॉसिटी येते इन्फिनिटी। आणि जर थीटा ग्रेटर दॅन इक्वल टू 45 डिग्री असेल तरीसुद्धा मॅक्सिमम सेफ स्पीड येतो इन्फिनिटी। ते महत्त्वाचा असतो मिनिमम सेफ स्पीड अशा केसमध्ये। थीटा 45 जास्त असेल तर टॅन थीटा बऱ्यापैकी मोठा येतो, सो तिथे मिनिमम स्पीड महत्त्वाचा ठरतो। येते लक्षात? सो हे तीनही फॉर्म्युले कळाले। आयडियली मी व्हेकल किती स्पीडनं चालवेल बँक रोडवरती? रूट आर जी टॅन थीटा, कमीत कमी इतका स्पीड हा बहुतेक रोडसाठी, कारण बहुतेक रोड स्मॉल अँगलला बँक केलेले असतात सो कमीत कमी स्पीड बहुतेकसाठी झिरो येतो आणि जास्तीत जास्त स्पीड बहुतेकांसाठी या फॉर्म्युल्यानं मला कॅल्क्युलेट करता येतो। झेपताय सगळ्यांना नक्की? ओके ग्रेट। हा फॉर्म्युला लक्षात ठेवण्यासाठी एक ट्रिक पण आहे, ती पण सांगतो। व्ही मिनिमम आणि व्ही मॅक्सिमम नाही का आपला अंडर रूट आर जी टॅन थीटा प्लस म्यू एस वन प्लस म्यू एस टॅन थीटा। हा म्यू एस आठवतो काय असतं? फ्रिक्शनमध्ये तुम्हाला आठवत असेल अँगल ऑफ फ्रिक्शन। सो म्यू एस कॅन बी रिटन ॲज टॅन फाय ओके वेअर टॅन फाय वेअर फाय इज वॉट अँगल ऑफ फ्रिक्शन। सो ही जर व्हॅल्यू टॅन फाय असेल ओके तर इथे काय होईल? टॅन थीटा मायनस टॅन फाय अपॉन वन प्लस टॅन थीटा टॅन फाय। हे आठवतं काय? टॅन थीटा मायनस टॅन फाय मॅथ जर येत असेल तर ओके हा फॉर्म्युला असा लिहिता येईल। बघा म्यू एसची व्हॅल्यू जर मी टॅन फाय टाकली तर हा कसा लिहिता येईल? आर जी टॅन थीटा मायनस टॅन फाय अपॉन वन प्लस टॅन थीटा टॅन फाय इज अ फॉर्म्युला ऑफ टॅन थीटा मायनस फाय। सो व्हॉट इज मिनिमम सेफ वेलॉसिटी? आर जी टॅन थीटा मायनस फाय। आणि व्हॉट इज मॅक्सिमम सेफ वेलॉसिटी? टॅन थीटा प्लस टॅन फाय ओके अपॉन वन मायनस टॅन थीटा टॅन फाय बरोबर आहे। ही काय येते? अंडर रूट आर जी टॅन थीटा प्लस फाय। राहील लक्षात आहे? इथे फक्त म्यू एसची व्हॅल्यू काय असते टॅन फाय हे लक्षात ठेवलं तर हा हे सगळे फॉर्म्युलेज असे सुद्धा आपल्याला लिहिता येतील। इंटरेस्ट असेल तर तुम्ही ते असे लक्षात ठेवू शकता
अदरवाइज हे आइडियल फॉर्म्युले तर आहेतच तुमच्या समोर, है ना। इथे कधी कधी या केसच्या बाबतीत हाइट ऑफ आउटर सरफेस अबो द इनर सरफेस विचारतात। हाँ हा जो टैन थीटा आहे, टैन थीटा म्हणजे स्लोप। सो तुम्हाला कोणी विचारलं व्हाट इज द स्लोप ऑफ बैंक रोड, व्हाट इज स्लोप ऑफ बैंक रोड, टैन थीटा म्हणजे वी स्क्वेअर बाय आर जी, वी इज व्हाट आइडियल स्पीड ऑप्टिमम स्पीड। एच विचारला कोणी, एच तर एच कसा काढणार, या रोडची विड जर डब्ल्यू असेल ही वाली, तर साइन थीटा इज व्हाट एच बाय डब्ल्यू, सो एच इज व्हाट डब्ल्यू साइन थीटा। नॉर्मली इफ अँगल थीटा इज व्हेरी स्मॉल, तर ही साइड आणि ही साइड सेम असते, सो डब्ल्यू कॅन बी दिस, सो टॅन थीटा कॅन बी एच बाय डब्ल्यू अँड एच कॅन बी डब्ल्यू टॅन थीटा। सो खूप छोटा अँगल ऑफ बँकिंग असेल, 5 डिग्री 4 डिग्री रेल्वे ट्रॅकच्या बाबतीत बऱ्याचदा असतं, तर डब्ल्यू टॅन थीटा हाही फॉर्म्युला मला वापरता येईल। आयडियल काय आहे, डब्ल्यू साईन थीटा, डब्ल्यू म्हणजे विड्थ ऑफ रोड, आणि अप्रॉक्सिमेटली काय डब्ल्यू टॅन थीटा, कारण अँगल खूप छोटा असेल तर साईन थीटा किंवा टॅन थीटा मॅथ्स आहे, ओके, साईन थीटा किंवा टॅन थीटा आर अलमोस्ट इक्वल इफ अँगल थीटा इज व्हेरी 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 स्मॉल।